राज्य अतिक्रमण हटाव मोहीम काढलेली अचानक आपण, याचं कारण काय नेमकं? आपल्याकडे कुठल्या प्रकारची तक्रार आली होती का? याच्या बाबतीमध्ये अनेक नागरिकांच्या लेखी स्वरूपात जरी नसल्या तरी तोंडी स्वरूपात अनेक तक्रारी येत होत्या. आणि हा जो स्पॉट आहे तो चौफुलीचा स्पॉट आहे, ज्याच्यामध्ये की गंगापूर आणि वैजापूर हा एक रस्ता आहे आणि जुना मुंबई हायवे आहे. आणि या ठिकाणी नेहमी वाहनांची वर्दळ असते आणि हे सर्व अतिक्रमण सगळे अनधिकृत आहेत. यापूर्वी जवळपास इथं अपघातामध्ये 8 ते 10 लोक मृत्युमुखी पडलेले आहे आणि यापुढे कुठेही कुठली वाईट घटना घडू नये म्हणून प्रशासन, ग्रामपंचायत, पोलीस आणि स्थानिक नगरपालिका यांच्या सहकार्याने आम्ही अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली. काही महिन्यां अगोदर या ठिकाणी अतिक्रमण ग्रामपंचायतकडून काढण्यात आलं, सर पुन्हा या ठिकाणी झालेलं आहे अतिक्रमण? हां, ग्रामपंचायतीला त्याबाबत मी व्हिडिओने सूचना दिल्या की यापुढे अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्या. आणि यापुढे अतिक्रमण जर झालं तर संबंधितावर आम्ही तत्काळ फौजदारी गुन्हे दाखल करू. याचबरोबर मी असंही सांगतो प्रशासनाच्या वतीने की जे दुकानदार असतील किंवा नागरिक असतील त्यांनी कुठेही कुठल्याही प्रकारचं नियमाबाहेर अतिक्रमण करू नये व लोकांच्या जीवितांना धोका निर्माण होईल असं कृपया कुठलंही कृत्य करू नये. ग्रामपंचायतकडून या अगोदर पुन्हा अतिक्रमण झालं तेव्हा नोटीस बजावण्यात आलं होतं का? नोटीस बदलल्या होत्या. त्यांच्या अतिक्रमण आम्ही स्वतः काढलं, 6,000 रुपये खर्च करून आम्ही काढलो. पण त्याच्यानंतर 1 महिन्याने त्यांनी पुन्हा अतिक्रमण केलं.